व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर साम टीव्हीला सबस्क्राइब केलं नसेल तर आता सबस्क्राइब करा. सर्वोच्च कोण? सुप्रीम कोण? सरकारच सुप्रीम असा दावा होऊ लागलेला. केंद्र सरकारनं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना पत्र लिहिले. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या कॉलेजियम पद्धतीमध्ये सरकारचा प्रतिनिधी देखील असावा असं म्हटलंय. केंद्रीय विधी आणि न्याय मंत्री किरण रिजिजू यांनी सरन्यायाधीश चंद्रचूड यांना पत्र लिहून ही मागणी केली आहे. न्यायाधीशांची नेमणूक करण्यासाठी सध्या अस्तित्वात असलेली कॉलेजियम पद्धत, न्यायवृंद, ही पद्धत समाधानकारक नाही. या पद्धतीऐवजी पुन्हा एकदा राष्ट्रीय न्यायिक निवड आयोगाची म्हणजे नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशन पद्धतीचं अवलंबन करावं असं रिजिजूंचं म्हणणं आहे. तसंच न्यायाधीशांची निवड करण्यामध्ये सरकारची प्रमुख भूमिका असली पाहिजे, कारण सरकारकडे अनेक महत्त्वाचे अहवाल आणि सूचना असतात ज्या न्यायाधीशांना उपलब्ध होत नाहीत असंही रिजिजू म्हणत आहेत. आधी धनखडांचं वक्तव्य आणि आता रिजिजूंची भूमिका लक्षात घ्यावं लागेल असं म्हणतं. आता ही कॉलेजियम पद्धत आहे तरी काय, पाहूयात ग्राफिक्सद्वारे. कॉलेजियम ही अशी प्रणाली ज्याद्वारे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्त्या आणि बदल्या केल्या जातात ही संपूर्णतः न्यायाधीशांद्वारे राबवली जाणारी पद्धत आहे. यामध्ये सरकारचा हस्तक्षेप नसतो. कॉलेजियममध्ये भारताचे सर न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयातील 4 वरिष्ठ न्यायाधीशांचा एक गट असतो. सर्वोच्च न्यायालयात कोणते न्यायाधीश नियुक्त करायचे हे 5 न्यायाधीश ठरवतात. या नियुक्त्या उच्च न्यायालयाकडून केल्या जातात. तसंच या कॉलेजियममध्ये उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती होते. अनेकदा उच्च न्यायालयातील अनुभवी वकिलालाही उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात येतं. सध्या या कॉलेजियममध्ये कोण आहे तेही पाहूया ग्राफिक्सद्वारे. चीफ जस्टिस मुख्य सर्वोच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती एस के कौल, न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर, न्यायमूर्ती के एम जोसेफ, न्यायमूर्ती एम आर शाह आणि न्यायमूर्ती संजीव खन्ना सध्याच्या कॉलेजियममध्ये आहेत आणि या कॉलेजियममध्ये सरकारचा प्रतिनिधी असावा असं रिजिजूंचं म्हणणं आहे. धनखड यांचं तर पुढे जाऊन म्हणणं आहे सुप्रीम आहे ती फक्त संसद. त्या दिशेने हे पाऊल एक एक पडत चाललं आहे का? एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाच्या वरचा हा वरचष्मा सरकारचा असणार आहे का? सध्या तरी चर्चेला वादाला तोंड फुटलेलं आहे. याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत कायदे तज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे. असीमजी तुमचं स्वागत आहे साम टीव्हीवर. विषय आपल्या समोर, आपली प्रतिक्रिया काय? प्रसन्न, हा विषय मुद्दाम चर्चेत आणला जातोय का अशी शंका घेण्या इतपत जागा आहे असं मला वाटते. अर्थातच मी कॉलेजियम पद्धतीच चांगली आहे असं म्हणणार नाही, आपण प्रयोगशील असलं पाहिजे. परंतु सरकारचे कोणीतरी प्रतिनिधी हे कॉलेजियम मध्ये घेतले पाहिजे आणि त्यांनी न्यायाधीश कोण असतील हे ठरवलं पाहिजे. ही जी मागणी आहे याच्या मागे वेगळे उद्देश असल्यामुळे त्याला विरोध करणं आवश्यक आहे असं मला वाटते. वेगवेगळ्या प्रकारचे कायदे केले जातात आणि ते बरेचदा कायदे चुकीचे केले जातात हे सुद्धा आपल्याला मागच्या काही 1-2 वर्षात पाहायला मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये दुसरा कॉन्स्टिट्युशनल मुद्दा असा आहे की एक संविधानिक समतोल राखलेला आहे कायदेमंडळ म्हणजे संसद आणि न्यायव्यवस्था यांच्यामध्ये. कायदे करण्याची पूर्ण जबाबदारी ही संसदेवर किंवा विधानसभेवर असते, परंतु कायदे बरोबर केले का, कायदे चुकीचे आहेत की नाही आहेत याचं विश्लेषण करण्याचे सगळे हक्क हे सर्वोच्च न्यायालयाकडे किंवा उच्च न्यायालयाकडे. आता चुकीचे कायदे केल्यानंतर सुद्धा त्याचं विश्लेषण होऊ नये किंवा आपल्याला जसं पाहिजे तशाच प्रकारचं विश्लेषण झालं पाहिजे अशा दृष्टिकोनातून आपलेच माणसं असले पाहिजे असा जो आग्रह सुरू आहे न्यायव्यवस्थेमध्ये त्याचा एक परिपाक म्हणून आपण हे बघतो की कॉलेजियम पद्धतीला पूर्णपणे विरोध केला जातो आणि त्याच्यामुळे सध्याच्या वातावरणामध्ये कॉलेजियम पद्धतीमध्ये जे काही मंत्री किंवा राजकीय लोक घुसाडण्याचा प्रयत्न होता त्याचा विरोध झाला पाहिजे असं मला. असीमजी फार महत्वाची कमेंट आपण केलेली आहे, धन्यवाद आपल्या या विश्लेषणासाठी. धन्यवाद.